उत्सवाला सुरुवात करते क्रांती उत्सव निर्विघ्नपणे पार व्हावा इतर हेतून देवा माझ्या राष्ट्रवादी ब्राह्मण त्याचप्रमाणे देवा माझ्या महागणामध्ये सिद्धिविनायका तुमच्या चरणांसाठी सांगणं बोलणार आहे। एकंदरीत गावामध्ये हा पालखी उत्सव होणार आहे। या पालखी उत्सवामध्ये भगवंता विघ्नहर्ता सुखकर्ता तुमचं सानिध्य राहावं आणि एकंदरीत चांगल्या रीतीने भक्तजनांना आशीर्वाद देत आनंदात अशा प्रकारचा हा पाचवीचा भाविकांकडून करून घ्या। कल्याण करा, आयुष्यात करा, मंगलमूर्ती माझे नाव दिगंबर कवठणकर। हांव ह्या गणपतीच्या देवळाचो अध्यक्ष। आमचे आता जाली 2-3 वर्सां आमी ह्या नवीन गणपतीच्या देवळाची स्थापना केला। पयलीं आमचें हें राष्ट्रवादी देवस्थान आसलें सायडीक, थंय आमची सुवात थोडी आसली म्हणून आमी हे सायडीक गणपतीचें देवळ बांदलां आनी 4 वर्सां जालीं हांगार आमी ती स्थापना केल्ली आसा। आतां स्थापना केल्या उपरांत आमी पयलीं पालखी देवळा भोंवतीच भोंवताले। आता फर्स्ट टायम ह्याच वर्सा आमी असं डिसिजन घेतला कमिटीन आनी गांवकारांनी की गांवान भोंवडोवची आनी आमी ती आतां भायर काडपाची तयारी जाल्ली आसा पालखेची आनी आतां आमी ती भायर काडटा। आनी ह्या गांवान सुकूर जोसवाडो पर्वरी मतदारसंघान पडटा। गजानना गजानना पार्वतीचा नंदना मोरया गजानना गजवदना गजानना गजानना पार्वतीचा नंदना मोरया गजानना गजवदना गजानना गजानना पार्वतीचा नंदना मोरया गजानना गजवदना हेची मागणे जन्मोजन्मी हेची मागणे जन्मोजन्मी हेची मागणे जन्मोजन्मी हेची मागणे जन्मोजन्मी घडो तुझी सेवा रे देवा घडो तुझी सेवा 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 गजानना गजानना पार्वतीचा नंदना मोरया गजानना गजवदना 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 पहिला नमन पहिला नमन गणपतीला पहिलं नमन पहिलं नमन पहिलं नमन गणपतीला पहिलं नमन पहिलं नमन पहिलं नमन गणपतीला पहिलं नमन पहिलं नमन पहिलं नमन गणपतीला शिवगौरीच्या सुताला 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 पहिलं नमन पहिलं नमन पहिलं नमन गणपतीला पहिलं नमन पहिलं नमन पहिलं नमन गणपतीला पहिलं नमन पहिलं नमन पहिलं नमन गणपतीला पहिलं